नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण दही पोहे बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 2 चमचे उडीद डाळ, थोडेसा हिंग, पाव चमचा राई, कढीपत्ता, पाव चमचा जिरे, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर, एक मोठी वाटी पोहे आणि दही आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो। आता पोहे धुवून घेऊया। पोहे धुवून घेतलेले आहेत। यात आता दही, चवीनुसार मीठ सगळं मिक्स करूया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दही कमी जास्त करून घेऊ शकता। यात हे मिक्स झालेलं आहे। आता याला तडका देऊया। तेल एकदम गरम गरम तापवलेलं आहे। त्यात आता ही उडीद डाळ घालूया, हिंग, जिरा, राई, हिरवी मिरची, कढीपत्ते, थोडी कोथिंबीर, आपला हा तडका आता रेडी आहे। पोह्यात घालूया। सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कोथिंबीर घालूया, परत एकदा मिक्स करूया। हलक्या हाताने मिक्स करायचं आहे। आपले दही पोहे रेडी आहेत। प्लेटिंग करून घेऊया। आता सगळ्यात शेवटी कोथिंबीरनी गार्निश करूया आणि आपले दही पोहे रेडी आहेत। करायला खूप सोपे आहेत पण चविष्ट सुद्धा लागतात। तर तुम्हीही अशा प्रकारे हे पोहे करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।